योग दिनाच्या सगळ्यांना शुभेच्छा. आज योग दिन आणि आपण हा विषय का घेतलाय असा प्रश्न तुमच्या मनात उपस्थित झाला असेल कदाचित, की आहार आणि योग दिन काय संबंध. तर आता आपण बघतोय सगळीकडे की योग करण्याबद्दल लोकांचा अवेअरनेस किंवा जागरूकता वाढलेली आहे आणि त्यामुळे सगळी लोक चांगल्यापैकी योग करतायत, प्रयत्न करतायत आपापल्या परीने, घरी बाहेर थोडंफार हे किंवा व्यायामाच्या दृष्टीनेही सगळे जणांचा अवेअरनेस खूप वाढलाय. जिम करणे किंवा प्रत्येकाला जो सुटेबल असेल तो व्यायामाचा प्रकार हा करतायत प्रत्येक जण. ही खूप चांगली आणि पॉझिटिव्ह गोष्ट आहे. पण त्याचबरोबर आपण बघतोय की आरोग्याच्या समस्या या पण वाढत चाललेल्या आहेत. म्हणजे त्याच्यात फार काही फरक पडतोय किंवा कमी होतोय असं दिसत नाही. तर का दिसत नाही, तर यासाठी म्हणून नुसतं एक्सरसाइज, नुसतं व्यायाम, नुसतं योग हे करून उपयोग नाहीये. तर त्याबरोबर आहाराला पण तितकंच महत्व आहे. त्यामुळे आजचा हा विषय आपण घेतला, कारण गीतेत म्हणलेलंच आहे, युक्त आहार विहारस्य युक्त चेष्टस्य कर्मसु युक्त स्वप्नावबोधस्य योगो भवति दुःखः. योगाचा फायदा हा कधी होणार आहे, तर जेव्हा तुमचा आहार आणि विहार म्हणजे तुमचा डाएट आणि विहार म्हणजे तुमचं रेग्युलर रुटीन, नेहमीच्या हालचाली, कामाचं स्वरूप आणि युक्त स्वप्नावबोधस्य, स्वप्न म्हणजे झोपणे, स्वप्न म्हणजे नॉट लाईक ड्रीम्स, झोपणे आणि उठणे, यात हे तुमचं शेड्यूल चांगलं असेल तरच योग हा तुम्हाला दुःख हा म्हणजे तुमचं दुःख म्हणजे मे बी शारीरिक की जसं वेदना हा दुःखाचा भाग आहे, की कुठेतरी दुखतंय, अंगात काहीतरी त्रास होतोय किंवा एखाद्या अवयवाला टाइटनेस आलाय, उठता बसता येत नाही, हे शारीरिक दुःख झालं. किंवा मानसिक दुःख म्हणजे मनशक्ती कमी पडणं, म्हणजे आपण जे डिप्रेशन म्हणतोय, अँझायटी सारखे वाढत जाणारे सायकोलॉजिकल प्रॉब्लेम्स, यासाठी पण योग हा तेव्हाच उपयोगी होतो जेव्हा तुमचा आहार आणि विहार हे दोन्ही योग्य म्हणजे बॅलन्स्ड असतील. त्यामुळे आपण आज हा मुख्य विषय हाताळायला घेतलाय की पुढची स्टेप एक करूयात आपण. आता बरेचसे जण योग करतोच आहोत, तर पुढच्या स्टेपला काय करेक्शन करता येईल की अजून आपल्याला योगाचा फायदा होईल, यासाठी आपण हे आजचं स्पेशल लेक्चर ठेवलंय. कारण आपण जसं आयुर्वेदात म्हणलेलं आहे की जसं आहार घेतला, पथ्य पाळलं तर सगळे आजार दूर होतात. पण जर अपथ्य केलं तर औषधं दिली तरीही त्याचा फायदा होत नाही. याच्याबद्दल एक श्लोक आहे आयुर्वेदात. मी खरं तर युजली असे प्रेझेंटेशन करताना खूप श्लोक येतात माझ्याकडनं, पण मी थोडेसे पर्पजफुली आज अवॉइड केलेत, कारण खूप जास्त टेक्स्ट होतं म्हणून. तर म्हणजे पथ्य पथ्ये सदा सती गदार्थस्य असा तो श्लोक आहे. तर औषधाचा काहीच उपयोग होत नाही जर तुम्ही म्हणजे अतिशय लिमिटेड किंवा टेम्पररी उपयोग होतो जर तुम्ही अपथ्य सेवन चालू केलं. हे सांगताना आयुर्वेदानी पथ्याची व्याख्या पण सांगितली आहे. तर पथ्याची व्याख्यामध्ये पथ्य म्हणजे जे योग्य मार्गाला नेतं, पथेन अनुपेतम, म्हणजे जे योग्य मार्गावर नेतं आपल्या शरीर प्रकृतीला, मानस प्रकृतीला. म्हणजे काय, तर ते शरीराला पण हितकर आहे आणि मनाला आनंददायक आहे, त्याला पथ्य म्हणतात. म्हणजे जी आजकाल डाएटची व्याख्या येते तीच थोडीशी मुळात बदलायला पाहिजे असं वाटतं. की डाएट म्हणजे काहीतरी वजन कमी करण्यासाठी किंवा हेल्दी होण्यासाठी किंवा फिगर चांगली होण्यासाठी केलेला प्रयत्न असतो. त्याच्यात योग्य शरीराला पाठ किती आहे, पोषणाचा पाठ किती आहे हे बघणं आवश्यक आहे. त्याचे
इमिजिएट इफेक्ट्स आणि लॉंग टर्म इफेक्ट्स सगळ्याच दृष्टीने. आणि दुसरं म्हणजे मनाला पण आनंद मिळाला पाहिजे. म्हणजे रोज एखादी गोष्ट, बरेचदा लोकांच्या डाएट प्लॅन मध्ये मी बघते की 21 दिवस नुसते प्रोटीन्स खायचे आहेत, म्हणजे मूगच खा, मटकीच खा, चणेच खा, पोळी भाजी किंवा आपलं जे नॉर्मल आहार आहे तो बंद केलेला असतो. तर अशा वेळेला तुमच्या मनाची अवस्था काय होणार आहे हाही विचार यात केला गेला पाहिजे. कारण मनाला तुम्ही सप्रेस करताय आणि मग तिथून तुम्ही थोडे दिवस ते करता आणि परत इतकं ते बुमरँग सारखं परत येतं जोरात की सगळं डाएट सोडून मग ओव्हर इटिंग होतं आणि कुठल्याच डाएटचा मग फायदा होत नाही. कारण मन शांत असणं हेही आहाराचं महत्वाचं भाग आहे. आणि आधुनिक शास्त्र, मॉडर्न सायन्स पण हे ऍक्सेप्ट करतच की सटायटी सेंटर म्हणून एक आपल्या ह्याच्यात वेगळं सेंटर आहे ब्रेन मध्ये की जे आहाराने शांत असेल तरच आपल्याला आहारातनं समाधान लागतं. जे आहाराचे पार्ट्स कसे आहेत की त्याच्यातनं शरीराचं पोषण पण झालं पाहिजे आणि मनाला आनंद पण झाला पाहिजे. दोन्ही कामं चांगल्या प्रकारे झाली तरच त्या आहाराचा उपयोग आहे. त्यामुळे इथे मेन डाएट या कल्पनेत जे आहेत आपल्या आजूबाजूचे लोक, त्यांनाही अवेअर करण्यासाठी हे काही मुद्दे विशेषतः लक्षात ठेवा की जे लॉंग टर्म सस्टेनेबल आहे, की तुम्ही आयुष्यभर करू शकता, त्याला तुम्ही डाएट आहार म्हणता. ऍक्च्युली डाएट हा शब्दही आपण नको वापरायला, त्याला तुम्ही आहार म्हणता. त्यामुळे लॉंग टर्म आपण करू शकणार आहे का? आयुष्यभर आपण असे चणे फुटाणे खाऊन राहू शकणार आहे का? नाही. तर आपण जे करू शकतो नॉर्मल, त्याच्यातलं काही चुका असतील तर त्या नक्की करेक्ट कराव्यात रेग्युलर आपल्या आहारातल्या. पण खूप फॅन्सी अशा कुठल्या गोष्टींकडे जाऊ नये, कारण एकतर त्याचा शॉर्ट टर्म शरीरावर परिणाम दिसतो आणि लॉंग टर्म परिणाम हा आपल्याला, म्हणजे समजा आता आपण प्रोटीन डाएट म्हणलं, काही लोक फक्त प्रोटीनवर राहतात. आत्ता राहतील, म्हणजे तरुण मुलं आहेत, 20-22 आहेत, आत्ता त्यांना त्याचे साईड इफेक्ट्स जाणवणार नाहीत. पण त्याचा तितका अभ्यास झालेला नाहीये की त्यांच्या 45-50शीत त्यांच्या अवयवांना, म्हणजे नॉट ओन्ली एक्सटर्नल बॉडी, इंटरनल ऑर्गन्स की किडनीज आहे, हार्ट आहे, ह्याच्यावर अशा डाएटचा काय परिणाम होत असेल, एवढा काळच गेलेला नाहीये या सगळ्या गोष्टींच्या रिसर्च पूर्ण व्हायला. त्यामुळे अशा गोष्टी करताना खूप रिस्की आहे. या सगळ्याचा नक्की विचार केला जावा. आता आपण आयुर्वेद त्यासाठी काय सांगतो, तर आहार हा एक पिलर ऑफ लाईफ सांगितलाय. म्हणजे इतकं त्याला महत्व आहे की जसं एखाद्या पिलरवर बिल्डिंग उभी असते, 3-4 पिलर मेन असतात, तसे आयुर्वेदाने 3 पिलर सांगितले: आहार, निद्रा आणि ब्रह्मचर्य. त्यातला आहार हा सगळ्यात पहिला महत्वाचा पिलर आहे, कारण त्याच्यातनं शरीराचं पोषण होणार आहे आणि शरीर चांगलं असेल तर मनही चांगलं राहणार आहे आणि मग तिथून पुढे आपल्या आरोग्याच्या दृष्टीने किंवा आपला सगळा इव्हन आपलं रेग्युलर काम आपण डेली रुटीन चांगलं ठेवू शकणार आहे. त्यामुळे आहार हा खूप महत्वाचा आहे. आणि त्याच्यात सगळ्यात पहिली गोष्ट आयुर्वेदाने सांगितली आहे की आहार म्हणजे त्याच्यात काय काय येतं, तर तोंडाने ज्या गोष्टी खाल्ल्या जातात, आहार्यते, म्हणजे तोंडावाटे ज्या खाल्ल्या जातात, म्हणजे इट्स नॉट ओन्ली सॉलिड लिक्विड किंवा अवलेह च्यवनप्राश वगैरे जसं असतं चाटण्याच्या गोष्टी, या सगळ्याचा समावेश आहारात केलेला आहे. म्हणजे पाणी पण आहारातच येतं, सरबत, ज्युसेस, ह्या सगळ्या गोष्टी आहारात येतात. आणि मग या मेन पहिली फर्स्ट मोस्ट इम्पॉर्टंट गोष्ट आहे षड्रसात्मक. 6 रस आपल्याकडे जे सांगितलेले आहेत, ते 6ही रस आपल्या आहारात असावेत. की मधुर, स्वीट, आम्ल, आंबट, लवण, सॉल्टी, ऍस्ट्रिंजंट, कषाय, कटू, तिक्त, म्हणजे तुरट, तिखट आणि एक म्हणजे मंजंट म्हणजे खूप स्पायसी आणि हे म्हणजे कडू, बिटर.
असे सगळे रस सांगितलेत. आता हे रस नुसते नाही आहेत, प्रत्येक रसाचं शरीरावर म्हणजे जिभेपासूनची ऍक्शन आयुर्वेदात डिटेलमध्ये वर्णन केलेली आहे, की जिभेवर गोड टाकलं तर काय होतं, तर लगेच लाळ सिक्रेट होते, आपलं पुढची पचनाची प्रक्रिया सुरू होते. म्हणजे गोड सुरुवातीला काही खाल्लं की तोंडात फास्ट आपल्या सलायव्हरी ग्लँड्स ची ऍक्शन सुरू होते आणि त्यामुळे डायजेस्टिव्ह ज्युसेस जे सलायव्हातनं येत असतात तिथून ते ज्यूस चांगले सिक्रेट व्हायला लागतात, मग स्टमक मध्ये चांगले सिक्रेट होतात आणि मग ओव्हरऑल त्याचा इम्पॅक्ट सगळ्या पचनावर चांगला होतो. त्यामुळे मधुर रस म्हणजे गोडवा, आता गोड म्हणजे फक्त साखरच पाहिजे असं नाही, तर गोड ज्याचा एंड प्रोडक्ट गोड आहे, म्हणजे तोंडा जिभेवर टाकल्यावर त्याची चव गोडसर लागते, मग त्याच्यात फळांचा भाग येतो किंवा नॅचरल साखरेचा भाग येतो किंवा काही गोष्टी असतात की शेवटी आता समजा ज्येष्ठ मध पावडर आहे, तर ती अशी गोड नसते, पण ती जिभेवर टाकली थोडा वेळ चघळली तर ती गोडवा त्याचा राहतो जिभेवर. तर असे पदार्थ हे सगळे गोड मध्ये इन्क्लूड होतात. तर या गोडचं महत्वाचं फंक्शन हे आहे की त्यांनी पचन सुरू होतं आणि पचनासाठी जो आवश्यक असलेला कफ आहे, की जो कफ आपल्या जठरात पण असतो, की त्यांनी जठराच्या आतल्या लाइनिंगला प्रोटेक्शन मिळत असतं, तो कफ चांगल्या प्रकारे सुरुवातीला सिक्रेट झाला की त्यानंतर येणारं जे पित्त आहे म्हणजे ऍसिड आहे, पचनासाठी येणारं ऍसिड हे आवश्यक असतं, हायड्रोक्लोरिक ऍसिड जे आपण म्हणतो ते जठरात असतं ते आवश्यक असतं, त्याच्याशिवाय पचन चांगलं होणार नाही, पण ते अति प्रमाणात किंवा खराब प्रकारचं निर्माण झालं की ऍसिडिटी सारखे त्रास होतात. त्यामुळे ते ऍसिड न्यूट्रलाइज करायला सुरुवातीला थोडस गोड खाऊन जेवणाची सुरुवात करावी असं आयुर्वेदात सांगितलेलं आहे. आणि त्याच्या मागे हेच सगळं कारण मीमांसा स्पष्ट आहे. आता आपल्याकडे पूर्वीची जी आहार वाढायची पद्धत होती त्याच्यात थोडस खीर किंवा तूप साखर जो टिपिकल नैवेद्य वाढायचा प्रकार वगैरे त्याच्यात गोड हे पहिलं वाढलंच जातं. त्याचं ऍक्च्युली सायंटिफिक कारण हे आहे की गोडाचा असा इफेक्ट आपल्या पचनावर होतो, त्यामुळे पर्टिक्युलरली ज्यांना ऍसिडिटीचा त्रास होतोय त्यांना जेवणानंतर गोड खाण्याची इच्छा जास्त होते, पण खरं तर सुरुवातीला गोड खाल्लं तर नंतरची ऍसिडिटी कमी होणार आहे. त्यामुळे सुरुवातीला थोडस आणि प्रमाणात गोड खायचंय, म्हणजे आपल्याला काही इथे मिठाईच्या दुकानातले पदार्थ की पेढे बर्फी असा स्वरूपाचे गोड पदार्थ नाही, पण पचनाला स्टिम्युलेट करणारे गोड पदार्थ जसं खीर सांगितली आहे किंवा गूळ आहे, तूप आहे, असे पदार्थ थोडेसे खाल्ले आणि मग जेवायला सुरुवात केली तर पचन चांगलं होतं. आता परत येतो मुद्दा की गोड बंद करा, म्हणजे अगदी सध्या लहान मुलांना पण पूर्ण गोड देत नाहीत, वर्ष 2 वर्षाची होईस्तोवर वगैरे अशी कल्चर नवीन एक डेव्हलप होत आहे, पण पुन्हा तोच मुद्दा येतो की गोड रस हा वात आणि पित्त दोन्हीला शांत करणारा रस आहे आणि मनाला समाधान देणारा रस आहे. जर तुमच्या शरीरातलं वात पित्त बॅलन्स हवा असेल, पर्टिक्युलरली नवीन पिढीच्या, आणि त्यांचं मन शांत हवं असेल व्हायला, म्हणजे मुलं शांत झोपणे, शांतपणे खेळणे असं जर आपल्याला अपेक्षित असेल तर त्यांच्या आहारात सगळे रस जायला पाहिजेत, गोड पण जायला पाहिजे. गोड न जाता आपण गोड बंद करायचं आणि मग मूल अस्वस्थ आहे, अशांत आहे असं म्हणायचं, म्हणजे त्याचं रूट कॉज काय आहे हे कोणालाच माहिती नसतं आणि मग गाडी वेगळ्याच दिशेने जाते की मग हायपर ऍक्टिव्हचे का आणि मग हेचे का. त्यामुळे अशा केसेसमध्ये पण या गोष्टी चेक करायला पाहिजेत आणि कुठल्याच रसाचा एकांतिक अतिरेक पण नको आहे, म्हणजे गोडाचा नुसतं गोड खातोय हाही नको आहे, कारण आपण मूळ मुद्दा इथूनच सुरू केलाय की आहार हा षड्रसात्मक पाहिजे. जसं गोडाचं हे फंक्शन आहे तसंच आंबट ह्याचं पण फंक्शन आहे, की आंबट म्हणजे त्यांनी पचनाला मदत होते, डायजेस्टिव्ह ज्युसेस चांगल्या प्रकारे हे होतं आणि पचनात बरोबरच ऍब्सॉर्प्शन, की जसं आपल्या ह्याच्यात आहे की आयन ऍब्सॉर्प्शन ह्याच्यासाठी पण
आंबटचा उपयोग होत असतो. वेगवेगळे मिनरल्स आहेत अजून, त्यांच्यासाठी पण आंबट आवश्यक आहे. मग आंबट रसाचं पण आहे की आपण आंबट खाल्लं तर जीभ आपली, डोळे आक्रसणं, तोंड आक्रसणं अशी पहिली रिॲक्शन असते. म्हणून मग आपल्याकडे आंबटाच्या पण पानात लिंबाची थोडीशीच फोड घेतो आपण. लिंबाचे 4-5 फोडी घेत नाहीये, किंवा चिंच घातली कशात, भाजीत, आमटीत, तर थोड्या प्रमाणात घालायची आहे, कारण त्यांनी आंबटपणा येऊन त्याची कन्स्ट्रिक्ट होणे ही ऍक्शन नको आहे आपल्याला, पण त्याच्या पचनाला इफेक्ट हवा आहे. त्यामुळे आंबट चव ही आवश्यक आहे. नंतर मीठ हे तर सगळ्याला आवश्यकच आहे. मुळात गॅसेस कमी होणं, पचन चांगलं राहणं, इंटेस्टाईनच्या मुवमेंट्स चांगल्या होणं ह्याच्यासाठी, आणि चव डेव्हलप होणं, अन्नाला चांगली चव लागणं, की परत तिथे मनाचा संबंध येतो की तिखट मीठ व्यवस्थित चव लागली तर अन्नातनं समाधान मिळणार आहे, आणि त्याचं पचन, पोषण चांगलं होणार आहे. इव्हन ऍब्सॉर्प्शन हे आनंदाने खाल्लेल्या अन्नाचं चांगलं होणार आहे. नाहीतर आम्ही सगळं खातो पण डेफिशियन्सीज का आहेत, तर मग तिथे हा प्रश्न निर्माण होतो की कशा स्वरूपात खाताय, कॉम्बिनेशन काय आहे, तेही बघायला पाहिजे. तसंच तुरटपणा आहे, तर तुरटपणाचं पण एक, जीभ स्वच्छ होणे, म्हणजे जसं आवळा खाल्ला की जीभ स्वच्छ होते, तसं तुरटपणा हा पण इथल्या इंटेस्टाईन्सला सगळ्याला आवश्यक आहे. त्यामुळे तुरटपणाची पण कमी प्रमाणात, एकदम थोड्या प्रमाणात पण, आणि सीझनल हे पण असावं त्याच्यात, म्हणजे ऍस्ट्रिंजंट चव त्या त्या सीझन नुसार, ठराविक ह्याच्यानुसार ती वापरावी. म्हणजे आता पावसाळ्यात फार तुरट खाऊ नये, पण आवळा जेव्हा येतो ज्या सीझनला, त्या सीझनला ताजा आवळा खाल्ला तर त्याच्यात तुरटपणा हा बाधक नसतो. आता सगळ्याच गोष्टी सगळ्या सीझनला मिळतात, पण म्हणून त्या तेवढ्या प्रमाणात खाव्यात असं नाहीये, कमी प्रमाणात खायच्या त्या. नंतर तिखटपणा हा सुद्धा आवश्यक आहे, कारण तिखटपणाने, जसं मगाशी आपण गोड रसाचं म्हणताना बघितलं की पचन जिभेपासून सुरू होतं, तसं तिखटपणाने पण एक्स्ट्रा कफ, जसं कफ सिक्रेट होणं आवश्यक आहे तसं एक्स्ट्रा कफ निघून जाणं पण आवश्यक असतं. त्यामुळे तिखटपणाची पण आवश्यकता आहारात असते. आता किती तिखट खावं ह्यावर पण प्रत्येकाचं प्रकृतीनुसार हे असणं आवश्यक आहे. त्याचं प्रमाण ठरवणं आवश्यक आहे, आणि कुठल्या स्वरूपाचं खावं, म्हणजे लाल तिखटाचे गुणधर्म वेगळे आहेत, हिरव्या मिरचीचे वेगळे आहेत, आणि परत आल्याचं तिखटपणा असेल तर त्याचे गुणधर्म वेगळे आहेत. लसूण आहे, किंवा इव्हन आपल्या जे मसाल्याचे पदार्थ आहेत, दालचिनी वगैरे, त्यांनी येणारा एक तिखटपणाची चव आहे, त्याचे प्रत्येकाचे गुणधर्म वेगळे आहेत. तर तिथे पण प्रकृतीचा विचार करणं हा आवश्यक असतं आहारात. कफ प्रकृतीच्या लोकांना, आणि हे आपल्याला नॅचरल इन्स्टिंक्ट्स असतात. कफ प्रकृतीचे लोक असतात त्यांना थोडस चटणी किंवा हे, किंवा इव्हन जेव्हा पचन आपलं स्लो होतं, म्हणजे आता समजा आता हवा आहे अशी, हवेत गारवा आहे, हे आहे, तर थोडस भूकेचं प्रमाण कमी होतंय की ब्लोटिंग होतं, अशा वेळेला आपोआप नॅचरली आपल्याला थोडस तिखट किंवा आल्याचा चहा प्यावा अशी जर इच्छा होतीये, तर ती आपल्या शरीराला गरज आहे तेवढ्या पचनाच्या स्टिम्युलेशनची, म्हणून होतीये. हा विचार थोडासा, जेव्हा आपण बॉडीचा अवेअरनेस डेव्हलप करू की आपल्या शरीरात काय बदल होत आहेत ऋतुमानानुसार ते बघू, तेव्हा मग या इच्छांचा, आणि म्हणजे फक्त इच्छा नाही आहेत त्या, काही वेळेला शरीराच्या गरजा आहेत, त्या डिमांड्स आहेत. त्यामुळे त्या डिमांड्स आणि त्या त्या वेळची हे, याचा बॅलन्स आपण साधला तर बरीचशी आजारपण ही लांब राहतात. पण खूप इच्छा झाली म्हणून खूप मिरचीची भजी करून खाल्ली तर आपण नक्की आजारी पडणार आहे. पण नुसता आल्याचा चहा प्यायला तर आपल्याला पचनाला मदत होणार आहे, की जे हवेमुळे थोडस ब्लोटिंग होणे, स्लो डायजेशन या तक्रारी आपोआप कमी होतील. तसंच कडूपणा आहे. आता इथं पण कडूपणा हा पण आवश्यकच आहे. त्यांनी क्लिन्झिंग होतं शरीराचं, डिटॉक्सिफिकेशन होतं. परत प्रकृतीचा भाग इथे महत्वाचा येतो, की पित्त प्रकृतीवाल्यांचं, काही लोकांना पर्टिक्युलरली जसं मेथीची भाजी आहे, एकदम ट्रिगर होतं पित्त.
म्हणजे पित्ताचे पण प्रकार असतात. एखाद्या पित्त प्रकृतीवाल्या माणसाला पण सहन होतं, कारण पित्त कुठल्या गुणधर्मानी वाढलंय त्यावर या गोष्टी अवलंबून असतात. एखाद्याचं उष्ण गुणांनी वाढलेलं असतं, एखाद्याचं पित्ताचा गुणधर्म पण कडू आहे, तर त्या कडू गुणांनी वाढलेला असेल तर त्याला इमिजिएट ऍक्शन होणार आहे. त्यामुळे हा थोडासा पर्सनल म्हणतो तसा फॅक्टर आहे. पण कडू रस कमी जास्त प्रमाणात का होईना प्रकृतीनुसार पण असावा. अजिबातच काही कडू खात नाही असं नसावं. त्यामुळे मग डिटॉक्सिफिकेशनची प्रोसेस होत नाही. मग अशी म्हणलं तसं की थोडंसं कडू खाल्लंय आणि त्याला बॅलन्सिंगला पित्त प्रकृती आहे, थोडंसं कडू खाल्लंय बॅलन्सिंगला गोड काहीतरी खाल्लं तर कडूची पण ऍक्शन मिळेल आणि गोडानी ती कंट्रोल मध्ये मिळेल. अशी कॉम्बिनेशन्स आपल्याला आपले आपले करता यायला पाहिजेत. जेव्हा आपण अवेअरनेस डेव्हलप करू तेव्हाच या गोष्टी होणार आहेत. अशा प्रकारे 6ही रस आवश्यक आहेत आणि साधारण त्या क्रमाने म्हणजे गोडापासून सुरुवात करायची आहे खाताना आणि सगळे रस योग्य प्रमाणात खाल्लेले चांगले आहेत. नंतर आहाराचा दुसरा भाग येतो तो म्हणजे अन्न हे पचायला कसं आहे, गुणधर्म, अन्नाची प्रॉपर्टी. म्हणजे आपण सगळे पदार्थ एकाच ह्याच्यात मोजू नाही शकत. म्हणजे जसं की आपण स्वयंपाक करताना भात शिजवतो आणि त्याच वेळेला आपण तूर डाळ लावली आणि भात, तर तूर डाळ आणि भात हे कॉम्बिनेशन मध्ये तूर डाळ शिजायला वेळ वेगळा लागणार आहे, भात शिजायला वेळ वेगळा लागतो. म्हणून मग आपण थोडी तूर डाळ आधी धुवून ठेवतो वगैरे की साधारण सेम ह्याच्यात शिजावी. किंवा तूर डाळ मूग डाळ कॉम्बिनेशन केलं तर मूग डाळ कंपॅरेटिव्हली पटकन शिजते, तूर डाळ शिजायला वेळ लागतो. हे जसं आहे म्हणजे इथे काय आहे की अग्नी आहे आणि अग्नीवर प्रोसेस होतीये. जरी दोन्ही डाळी म्हणजे सो कॉल्ड दोन्ही प्रोटीन्स आहेत, पण पचनाची म्हणजे त्याची शिजण्याचा टाइम वेगवेगळा आहे. तसं आपल्या आहारात पण अग्नीच आहे. म्हणजे आपण अन्न ज्यानी पचतो तो अग्नीच आहे. पण तो अग्नी हा तुमच्या आहाराचं गुणधर्मावर आहे की तो कसं पचेल. त्यामुळे पचायला हलके पदार्थ आणि पचायला जड पदार्थ असं सेपरेशन पण करायला पाहिजे आणि त्यानुसार आहाराची क्वांटिटी ठरवायला पाहिजे. म्हणजे पनीर आहे किंवा मिल्क प्रोडक्ट्स आहेत, श्रीखंड आहे, दही आहे, हे पदार्थ थोडे पचायला जड आहेत. व्हेअरएज आपण अगदी राजगिरा लाह्या, साळीच्या लाह्या खाल्ल्या तर त्या दिसायलाही हलक्या आहेत आणि त्या पचायलाही हलक्या आहेत. गहू आहे तो थोडा मध्यम आहे, पण त्याच्यापेक्षा मैद्याचे पदार्थ हे जास्त जड पडणार आहेत पचायला. त्या उलट तांदूळाचे आपण किंवा नाचणीचं धिरडं खाल्लं वगैरे तर ते जास्त हलकं पडणार आहे. त्यामुळे पचनाला जड आणि हलके ही कन्सेप्ट पण आहारात घेतली पाहिजे आणि त्याप्रमाणे आपलं डाएट बॅलन्स केलं पाहिजे. की आपण जेवायला गेलोय बाहेर कुठे आणि आजकाल तर सगळीकडे म्हणजे पनीर आणि या भाज्या वगैरे सगळ्या कंपल्सरी म्हणजे असतातच तिथे. आपण काही अवॉइड करायचा आहे अशातला भाग नाही, पण तुम्ही क्वांटिटी तुमची रेग्युलेट करू शकता अशा वेळेला. मग तुम्ही पनीर एखादाच पीस घ्या. तुम्हाला समजा कॉन्स्टिपेशनचा त्रास आहे तर तुम्ही पनीर थोडंसंच खा आणि सॅलड्स वगैरे जास्त खा. या उलट तुम्हाला जास्त म्हणजे तुमची भूक चांगली आहे, थोड्या हलक्या आहाराने होत नाही, म्हणजे विच इज नॉट एट ऑल बॅड. हा चांगलीच गोष्ट आहे की तुमची भूक चांगली आणि खाल्लेलं सगळं व्यवस्थित पचतंय. मग अशा वेळेला तुम्ही व्यवस्थित प्रमाणात पनीर खाऊ शकता, मॉडरेट प्रमाणात. तरी एक पनीरची भाजी आहे आणि एक आपली दुसरी कुठली भाजी आहे म्हणजे साधी भाजी आहे, तर दोन्हीची क्वांटिटी आपण सेम नाही ठेवली पाहिजे. कारण पनीर हे पचायला जड आहे. सेम इज विथ नॉनव्हेज. नॉनव्हेज जास्त जड पडणार आहे पचायला, त्यामुळे त्याची क्वांटिटी ही कमी पाहिजे. आणि जे हलके पदार्थ आहेत ते तुम्ही व्यवस्थित क्वांटिटीत खाऊ शकता. जसं फळं आहेत की फळं तुम्ही मग व्यवस्थित पोटभर खाऊ शकता. तिथे तुमचं थोडंसं पोट जड जरी झालं तरी त्याचा तुम्हाला पुढे त्रास नाही होणार आहे, की थोड्या वेळात ते अन्न जिरणार आहे, पुढे जाणार आहे आणि मग तुम्हाला ते सहज पचणार आहे. व्हेअरएज पनीरने पोट जड झालं तर पुढचे जो 4-5 तास आहेत ते तुम्हाला पचायला वेळ लागणार आहे.
व्हेराज फळांनी पोट जड झालं तरी ते 2 तासात हलकेपणा येणार आहे. मग पदार्थाचे गुणधर्म हा एक महत्वाचा पार्ट आहे. आणि मग ओव्हरऑल आहाराची क्वांटिटीचा विचार करताना आयुर्वेदात सांगितलेलं आहे की सॉलिड फूडनी अर्धा पार्ट पोटाचा जठराचा स्टमकचा भरलेला पाहिजे. 1/4 पार्ट हा पाणी किंवा लिक्विड्स म्हणजे सूप आहे, कढी आहे, डाळ आहे, पातळ पदार्थांनी भरलेला पाहिजे. आणि 1/4 पार्ट हा रिकामा पाहिजे की ज्याने चर्निंग चांगलं होईल. म्हणजे अगदी पोट गच्च करून जेवायचं नाहीये. 1/4 पार्ट रिकामा राहिला तरच जठराच्या कॉन्ट्रॅक्ट रिलॅक्स मुवमेंट होणार आहेत, आतड्याच्या मुवमेंट होणार आहेत आणि अन्न चांगल्या प्रकारे पचणार आहे. लिटरली जठरात चर्निंग होत असतं. म्हणजे आपण जसं घुसळतो रवी अन्न, तसं जठराला मसल्स असतात आणि थोडेफार ते कॉन्ट्रॅक्ट रिलॅक्स होऊन फूड मिक्स होत असतं त्याच्यात. त्यामुळे त्याला तेवढी जागा असणं, जागा देणं जठरात हे आवश्यक आहे. त्यामुळे पोट भरून न जेवणे हा एक जेवणातला महत्वाचा नियम. आणि त्या नियमाचा विचार करताना परत इथे जड पदार्थ आणि हलके पदार्थ हे आपण किती प्रमाणात खातोय हे विचार करून आहार घेणं हे खूप आवश्यक आहे. त्याचबरोबर आहाराची महत्वाची कन्सेप्ट ही आहे. आणि आता जेव्हा आपण डाएटचा विचार करतोय तेव्हा चुकीचे कॉम्बिनेशन्स, विरुद्ध आहार हा अजिबात करायचा नाहीये. आणि खूपदा असं होतंय आता की याच्यातले कॉम्बिनेशन्स केले जातात आणि त्याचे इम्पॅक्ट दुसरे असतात. म्हणजे कुठेतरी स्किनवर रॅश आलाय किंवा स्किन डिसीज झालाय आणि त्रास होतोय म्हणून पेशंट येतात आणि रूट कॉज हे अन्नात नसतं, आहारात नसतं. व्हेरॅज आपण जर ॲलोपॅथिक ह्याच्याकडे गेलो तर मग ॲलर्जी किंवा अशी त्याला नावं दिली जातात. पण त्याचं खरं तर मेन कारण हे आहार रस आणि त्याच्यापासून निर्माण होणारे हे म्हणजे चुकीच्या आहाराने निर्माण होणारा विकृत आहार रस हे खरं तर अशा रोगांचं कारण असतं. म्हणजे फक्त स्किन प्रॉब्लेम असं नाही. अगदी म्हणजे आता रिसेंट सध्या इथपर्यंत केसेस येतात की इन्फर्टिलिटी आहे किंवा पीसीओडी आहे आणि कारण फक्त हे असतं की आहार चुकीचा असतो. त्यामुळे हा अवेअरनेस आपल्यात निर्माण करणं आणि आपल्या पुढच्या पिढीला देणं हे एक खूप महत्वाचं काम आपल्याकडे आहे. कारण शेवटी म्हणजे फिरून फिरून मग कुठल्या तरी वेगळीच कडे जातात हे लोक, पुढची जनरेशन असं खूप जाणवतं सध्या की आता मिल्क आणि म्हणजे दूध आणि फळं हे इनकॉम्पॅटिबल सांगितले आहेत. पण आता आपण स्मूदी बघतो की सगळीकडे स्मूदीचं पेव फुटलंय. तर खरं तर हे अतिशय चुकीचं कॉम्बिनेशन आहे. आणि मग मुलांनाही शाळेत जाताना वेळ नसतो म्हणून आया पटकन स्मूदी करून देतात, दूध आणि फळं आणि परत त्याच्यात अजून ड्रायफ्रुट्स घालतात. म्हणजे तुम्ही एका वेळेला जठराला किती मोठा बल्क पचायला देताय ह्याचा विचार केला पाहिजे या गोष्टी किंवा हे कॉम्बिनेशन करताना. की तुम्ही एक समजा केळं आहे किंवा ऍपल आहे, तोंडाने खाल्लं, चावून चावून खाल्लं तर तुमचं लाळेतनं ते मिक्स होऊन त्याचं पचन हे तिथून सुरू होऊन ते सावकाश जठरात जाणार आहे. मग जठरात त्याचं पचन होणार आहे. मग तुम्ही दूध वेगळं प्यायलं तर ते पण घशातनं सावकाश जाऊन मग ते जठरात ला थोडासा बॉडीला अवेअरनेस निर्माण होतो की हा अन्न आलंय पोटात, मग आता ज्युसेस सिक्रेट करायचे, मग आता अन्न पचनाची प्रोसेस सुरू होतीये. व्हेरॅज या स्मूदी प्रकरणामुळे वगैरे काय होतं की एकदम बल्क म्हणजे एकदम गटकन मुलं पिणार, ते सगळं पोटात जाणार. म्हणजे ऍज इफ एखादा आपण पाणी शिजतंय, तांदूळ शिजायला टाकतोय त्याच्याऐवजी आपण डायरेक्ट त्याच्यात दगड टाकले तर जी परिस्थिती होईल तशी परिस्थिती निर्माण होते. मग बॉडी कन्फ्युजन मध्ये जाते की हे नक्की काय आहे आणि मग तिथून ऍसिडिटी किंवा इंडायजेशनचे प्रॉब्लेम सुरू होतात. त्यामुळे ज्या गोष्टी खायच्या आहेत त्या तोंडाने चावून चावून खा. तोंडापासनं सलायवापासनं पचन सुरू होऊ दे आणि मग पुढचं हे करा. आणि कॉम्बिनेशन्स करताना पण व्यवस्थित विचार करून अन्नाचे कॉम्बिनेशन्स केले पाहिजेत. कॉम्बिनेशन्स हे चांगले असतात जर ते प्रॉपरली केले तर. म्हणजे उदाहरणार्थ आपण हरभरा डाळीचं हे करतो, हरभरा डाळ करतो किंवा
त्याचे वेगवेगळे पदार्थ करतो, तर आपल्याकडे थोडस लिंबू वापरायचंय. कैरीची डाळ करताना आंबट पदार्थ वापरायचा आहे, कारण हरभरा डाळ ही वात वाढवणारी आहे. पण त्याच्याबरोबर लिंबू वापरलं किंवा आंबट पदार्थ वापरले तर ते त्याचा वातुळ गुणधर्म कमी करणारे आहेत. किंवा पुरण शिजवताना थोडीशी सुंठ घालतात, म्हणजे तो त्याच्यातला वातुळ गुणधर्म हा कमी करणारे कॉम्बिनेशन्स आहेत. असे कॉम्बिनेशन्स करा आणि योग्य प्रमाणात करा. पण उगाचच काहीतरी फॅड आलं म्हणून त्याच्या मागे जाण्यात काही अर्थ नाहीये. त्यांनी म्हणजे चांगल्यापैकी साईड इफेक्ट्स आणि आता डे बाय डे हे वाढत चाललेले. त्यामुळे विरुद्ध आहार हा नक्कीच वर्ज्य केला पाहिजे. बाकी सगळं आहेच इथे, म्हणजे दही आणि फळं वगैरे मिक्स नाही करायचे, अंडी आणि फ्रुट्स मिक्स नाही करायचे. तर या सगळ्या गोष्टींचा नक्की विचार आहार करताना केला पाहिजे. दुसरा एक आता म्हणजे खूप बघण्यात येत आहे की न्यूट्रिशन किंवा हेल्थ कॉन्शियस म्हणून पोषक काहीतरी मुलांना किंवा इव्हन मोठ्यांना खायचं म्हणून मग खूप बीन्स खा, म्हणजे सीड्स वेगवेगळे किंवा खूप ड्रायफ्रुट्सचे कॉम्बिनेशन ते करून आपण खातोय. म्हणजे हे की मग लाडू केले तरी त्याच्यात मग काजू पण घालणार, मूठभर बदाम पण घालणार, नाही मुलांना पोषण जायला पाहिजे. अरे पण तुम्ही ते पचायला जड करताय, त्यामुळे नुसतं पोटात जाऊन त्याचं पुढे चांगलं पचन झालं तर त्याच्यातनं ऍब्सॉर्प्शन होणार आहे आणि मग त्याचा शरीराला उपयोग होणार आहे. त्यामुळे तुम्ही गोष्टी कॉम्प्लेक्स करणं पचायला, म्हणजे 4-5 पदार्थ एकत्र, जसं मगाशी म्हणलं की डाळ तांदूळ आपण शिजवायला घातले तरी प्रत्येकाचं शिजण्याचं हे वेगवेगळं असतं. त्यामुळे वेगवेगळ्या पीएच ला, वेगवेगळ्या हीटला सगळे शिजत असतात. त्यामुळे आपण ते तसं आपण आता वेगवेगळे ड्रायफ्रूट आहे. काजूचं पचायचं हे वेगळं आहे, बदामाचं वेगळं आहे आणि प्रत्येकाची क्वांटिटी पण आपल्या जठराग्नीनुसार पाहिजे. उगाच काहीतरी कॉम्बिनेशन करून खाण्यात पॉइंट नाहीये किंवा चवीला चांगलं लागतंय म्हणून काहीतरी वेगळे कॉम्बिनेशन्स करणं, ह्यामागे थोडासा तरी दूरगामी विचार केला जावा की आपण काय कॉम्बिनेशन करतोय, त्यांनी कितपत हे होणार आहे. इव्हन कडधान्य, आता सगळी कडधान्य रोज मिक्स करून खाण्यापेक्षा मी तुम्हाला म्हणेन की तुम्ही एक एक कडधान्य वेगवेगळं खा ना. म्हणजे आज मूग खाल्ले, उद्या मसूर खाल्ले, परवा चवळी खाल्ली, असं खा. पण एकदम सगळे खायचे का तुम्ही, म्हणजे पचायला त्रास देण्यात काहीच पॉईंट नाही. त्याच्यापेक्षा योग्य प्रमाणात योग्य खा आणि ते चांगलं पचवा. शेवटी पचन आणि ऍब्सॉर्प्शन या 2 गोष्टी चांगल्या झाल्या तरच त्याचा पुढे फायदा आहे. त्यामुळे कॉम्बिनेशन हा एक सध्याचा ज्वलंत प्रश्न मला वाटतो की तेव्हा नक्की विचार करावा की आपण काय कशाबरोबर कंबाईन करतोय आणि आपल्या जठराग्नीला त्रास देत नाहीये ना. जसं अगदी साधं उदाहरण की आपण कुठे बाहेर लग्न कार्यात गेलो तर आपण अनेक प्रकारचे पदार्थ वेगवेगळे खातो आणि नॅचरली थोडस पोटाला जडपणा येणं किंवा जास्त हे ते पचायला आपल्याला वेळ लागतो. तेच आपण घरी खाल्लं तर आपण तितके व्हरायटी नाही खाल्ले, पोळी भाजी वरण भात एवढं खाल्लं कोशिंबीर, तर ते आपलं रोजचं अन्न आहे ते सहज पचतं. तसंच आहे की आपण अन्नातले इन्ग्रेडियंट्स पण खूप वाढवायला नको. बेसिक 2-3 इन्ग्रेडियंट्स मध्ये चांगल्या प्रकारे अन्न तयार करून ते खाल्लं तर त्याचा शरीराला चांगला फायदा होणार आहे. तसंच कुठल्या वेळेला आपण आहार घेतोय हा पण महत्वाचा मुद्दा आहे की दिवसाच्या इथं तुम्हाला दिसेल की आपल्या बॉडी क्लॉक नुसार शरीरामध्ये वात पित्त कफ हे सिक्रेट होण्याचे टायमिंग असतात. जसं 10 ते 2 मध्ये हा पित्ताचा काळ दिसतोय. या काळात आहार घ्यायचा आहे. तुम्ही आता 2 नंतर जेवलात तर 10 ते 2 मध्ये आलेलं पित्त सिक्रेट झालेला पोटात तसंच राहिलंय, त्याला तुम्ही पचनाला अन्न दिलेलं नाही आणि मग तुम्ही आहार देताय तर मग तो जास्त ऍसिडिक होणार. तुम्ही जे अन्न खाताय त्याचं ऍसिड फॉर्म जास्त होणार आणि मग त्या अन्नाचा पचायला त्रास होणार, म्हणजे ते तितकस नीट पचणार नाही. व्हेअरएज सेम वे आहे की खूप उशिरा जेवलं आहे, रात्री 8 नंतर वगैरे जेवलं तरी पचनाचा काळ निघून जातोय, चांगलं पित्त म्हणजे
मग परत पित्ताच्या काळात तुम्ही जेवणार म्हणजे परत ऍसिडिटी होणार. त्यामुळे हे सायकल हे आपल्या इंटरनल ऑर्गन्सच्या दृष्टीने चांगलं आहे. त्यामुळे त्या वेळेला वेळा पाळणं आणि आपले डायजेस्टिव्ह ज्यूस ज्या प्रकारे ज्या सायकलमध्ये सिक्रेट होत आहेत त्या वेळेला त्यांना अन्न देणं हे खूप महत्वाचं आहे. तसंच नुसतं अन्न नाही तर झोपेच्या वेळाही रेग्युलराईज झाल्या पाहिजेत. म्हणजे तुम्ही जर 1-2 ला झोपत असाल तर मग तुम्ही 8 पर्यंत झोपलात तर तुमचा मधला आहाराचा काळ आहे जो तुम्ही रात्रीचं जेवण 8-8:30 ला केलंय आणि सकाळी 8 पर्यंत पोट रिकामं राहिलंय, मग तेही पहिल्या काळातलं तुमचं जे क्लिनिंगची प्रोसेस असते, हा जो कफ आहे तो निघून जाण्याची प्रक्रिया तुमची होत नाही. त्यामुळेही पुन्हा इंडायजेशनचे त्रास होतात. त्यामुळे त्या वेळेला खाणं हे आवश्यक आहे, कारण वातपित्त कफाचं हे सायकल आपल्या शरीरात निसर्गत आहे. त्यामुळे आपलं रुटीन हे याला अलाइंड पाहिजे, या सायकलला अलाइंड. अजून एक आयुर्वेदात महत्वाचं गोष्ट सांगितलेली आहे की आहार विधी, म्हणजे आहार करताना आहार कसा असावा, कशा पद्धतीने आहार खावा. तर हे सगळे फॅक्टर्स दिलेले आहेत. अतिशय म्हणजे साधी आणि आपण पूर्वी तर ही अगदी पाळली जायची प्रक्रिया. आता हे थोडस डिस्टर्ब होतंय सगळं, की आहार गरम असावा, जे काही खाणार आहे ते उष्ण असावं, कारण उष्ण अन्न हे पचायला हलकं आणि सोपं पडतं. स्निग्ध असावं, खूप कोरडे पदार्थ खाऊ नयेत. म्हणजे तेल तुपाचा प्रमाणात वापर पाहिजे, की आपण गिळताना आपल्याला अन्न कोरडं वाटलं नाही पाहिजे. आता आपण ब्रेड किंवा पिझ्झा हे सगळे पदार्थ खूप कोरडे असतात. जरी चीज घातलं तरी चीजने त्याला मऊपणा नसतो. जसं आपण पोळीला तूप लावलं तर पोळी मऊ राहील, पण तुम्ही ब्रेडला चीज लावलं तर ते तितका मऊपणा नसतो. तीच ऍक्शन पोटात पण होणार आहे. त्यामुळे स्निग्ध म्हणजे कसं स्निग्ध हा पण प्रमाण आहे. नंतर मात्रावत आपण बघितलं की जठराच्या 1/4 आहे आणि ती मात्रा आहाराच्या गुणधर्माप्रमाणे असावी. जड पदार्थ त्यापेक्षाही कमी खायचे आहेत. महत्वाचा भाग आहे जीर्णे अश्नियात, म्हणजे आधीचं अन्न पूर्ण पचलेलं आहे. त्याची लक्षणं असतात की आपली जीभ स्वच्छ वाटते. जिभेला अन्न पचत असतं तेव्हा एक प्रकारचा थोडा चिकटा किंवा चव असते जिभेला, ती पूर्ण गेलेली आहे. पोट हलकं वाटतंय, आपल्याला उत्साह वाटतोय, फ्रेश वाटतंय, अपान वायू सरलाय खालनं, तर आधीचं अन्न पचलं आहे. मग अशा वेळेला पुढचा आहार घ्यायचा आहे. आधीचं अन्न न पचलेलं असताना आहार घेणं ही एक सध्या आणि टेंडन्सी आहे. म्हणजे थोडंसं आपण म्हणतो तसं तो प्रॉब्लेम ऑफ अबंडन्स झालेला आहे, की खूप सट्टर-फट्टर गोष्टी आपल्या घरात असतात बरेचदा, की काहीतरी ड्रायफ्रूटच तोंडात टाकू, काहीतरी चिवडाच तोंडात टाकू, चकलीच तोंडात टाकू. मग तेव्हा असं जर सवय असेल तर ते अजीर्ण होतं, कारण इथे जीर्णे अश्नियात आहे. आधीचं अन्न पचलेलं नसताना आपण परत काहीतरी पोटात टाकतोय म्हणून तो त्रास होतो. वीर्य अविरुद्धम, वीर्य म्हणजे उष्ण किंवा शीत हे पदार्थाचं वीर्य आहे. म्हणजे त्याची जी शरीरात ऍक्शन होते, जसं मसाल्याचे पदार्थ आहेत, मिरची आहे, उष्ण आहे. जसं दूध तूप आहे, हे थंड पदार्थ आहेत. तर ते त्यांचं कॉम्बिनेशन हे फार एक्स्ट्रीम कॉम्बिनेशन नसावं. जसं मगाशी म्हटलं तसं योग्य कॉम्बिनेशन, योग्य अलाइनमेंटनी आहार असावा. नंतर इष्ट देशे इष्ट सर्व उपक्रमणम, म्हणजे आपण जेवायला बसलोय तर आता हा पूर्वीच्या काळी तर खूप होता हा प्रकार, की जमीन खालीवर असेल तर तिथे जेवायला बसू नये, कारण प्लेन जमीन नसायची. जेव्हा हे आयुर्वेदाचे ग्रंथ लिहिले गेले तेव्हाची गोष्ट आहे. पण आत्ताच्या बाबतीत सुद्धा या गोष्टी खऱ्या आहेत, की आपण कसा बसतो आहे, म्हणजे खूप अनस्टेबल बसतो आहे. म्हणजे आयडियली मांडी घालून बसलं तर जे आपण आहार घेतो तो चांगला पचतो, कारण सर्क्युलेशन हे पोटाकडे डायव्हर्टेड राहतं. आपण पाय खाली सोडून बसलो की नॅचरली पायाकडे पण थोडंसं सर्क्युलेशन जास्त प्रमाणात जातं. पंपिंगची ऍक्शन बॉडीला जास्त करायला लागते ब्लड उलट हार्टकडे पाठवताना. तेच आपण मांडी घालून बसलो
जे अगदी तुम्हाला खाली नसेल जमत, तुम्ही सोफ्यावर बसा, खुर्चीवर बसा, पण एक एक पाय दुमडून तरी बसा. दोन्ही पाय जमत नसतील तर एक एक पाय दुमडून बसा. दोन्ही पाय दुमडून बसणं तर सगळ्यात बेस्ट आहे. पण तोही एक प्रकार आहे. आणि खूप हवा नाही पाहिजे, खूप ऊन नाही पाहिजे, अशा सगळ्या नियमांचं पालन करून योग्य ठिकाणी शांतपणे जेवायचं आहे. नंतर नाती द्रुतम आणि पुढे लगेच आहे न अति विलंबितम. खूप फास्टही नाही खायचंय आणि खूप स्लोही नाही खायचंय. मध्यम ह्यानी खायचंय. आपण म्हणतो तसं व्यवस्थित चावून चावून खायचंय, कारण ऑफकोर्स तोंडापासून त्याचं पचन झालेलं पाहिजे. एकदम फास्ट. आता अति द्रुतम मध्ये मग अशी म्हणलं तसं स्मूदी वगैरे हे प्रकार येतात, ते अति द्रुतम मध्ये येतात. पटकन पोटात जातं आणि मग एकदम गच्च बसतं पोटात. त्यामुळे ते अवॉइड करायचंय. तसंच बरेचदा मुलांना पर्टिक्युलरली किंवा टीव्ही बघत खातायत, मग लक्षच नाहीये जेवणात, मग एक घास खाल्ला मग बराच वेळ पॉज, मग ते झालं अतिविलंबितम. तसंही नको आहे. नंतर अजल्पन अहसन, म्हणजे खूप बडबड करत खूप जोरजोरात हसत असं जेवायचं नाहीये. पण म्हणजे खूप सिरियसली जेवायचंय असंही नाही. आनंदानी. आणि पुढचं लगेच त्यांनी सांगितलंच आहे, तन्मना भुंजितम, म्हणजे जे काही अन्न आलेलं आहे आपल्याकडे, ती फार छान हे आहे की आपण वदनी कवळा घेता म्हणायची जी पद्धत आहे, की जे काही अन्न आहे ते चांगलं मानून आनंदाने ते खाल्लं गेलं पाहिजे, तर त्याचं पचन चांगलं होणार. आता हा पण एक बरेचदा पेशंटच्या बाबतीत तर खूप अनुभव येतो, की काहीतरी खावंसं वाटतंय, पाणीपुरी खावीशी वाटतेय, भेळ खावीशी वाटतेय, आणि मग मनात लगेच विचार येतो, गिल्ट येतो, की अरे ह्यानी मला ऍसिडिटी होईल का. कुठेतरी आयुर्वेदिक वाचलेलं ऐकलेलं किंवा स्ट्रिक्ट हे असतं. मग हा मनात विचार घेऊन मला खावंसं तर वाटतंय, पण मी खूप टेन्शननी खातीये म्हणल्यावर मग हेच विचारांचं कॉन्फ्लिक्ट हेच ऍसिडिटी करणारं ठरतं, आणि मग खाल्लेल्या आहाराने ऍसिडिटी होते. त्यापेक्षा जर आपण योग्य वेळेला आणि योग्य प्रमाणात आणि आनंद घेत खाल्ला, की मनाला सांगितलं की आज मी आनंदासाठी खाणार आहे, मन आपोआप शरीराला तयार करणार आहे, आणि शरीरातनं मग एक्सेस त्रास न होता, एक्सेस ऍसिड्स न येता छान अगदी भेळ पाणीपुरी तुम्ही पचवू शकता. त्यामुळे तन्मना भुंजित ही खूप महत्वाची गोष्ट आहे. पर्टिक्युलरली जी स्ट्रेस रिलेटेड ऍसिडिटी आणि ह्या सगळ्या प्रॉब्लेम्स मध्ये, की दुसराही आहाराचा पैलू जसा आता आपण खूप डिस्कस करतोय डिटेलमध्ये, त्याचा दुसराही इम्पॅक्ट होऊ शकतो, की त्यांनी टेन्शन येतं, की अरे हे चुकीचं तर नाही ना, हे बरोबर नाही ना, आणि त्यामुळे चांगला आहार खाल्लं म्हणजे आहार खातानाच टेन्शन, त्यामुळे आहारातनं मिळणारं पोषण मग तिथे कॉम्प्रोमाइज होतं. त्यामुळे तोही प्रकार अवॉइड करायचा आहे. गिल्ट फ्री खायचंय. थोडंसं चुकीचं काही खाण्यात आलं तर ते बॅलन्स करायला शिकायचंय. म्हणजे काहीतरी जसं आता हे अजीर्ण अश्नियात असेल, रात्रीचं जेवण हेवी झालंय, काहीतरी वेगळं खाण्यात आलंय, तर सकाळी मग पूर्ण अन्न पचलेलं नाहीये, थोडा पोटात जडपणा आहे, पोट नेहमीसारखं क्लिअर झालं नाहीये. मग तुम्ही ब्रेकफास्टला एकदम लाईट पदार्थ घ्या, किंवा फक्त दूध प्या, किंवा फळ खा फक्त. मग तिथे परत तुम्ही रेग्युलर काही घेत असाल, पोहे, उपमा किंवा सॅलड किंवा म्हणजे कडधान्य वगैरे, ते स्किप करा आणि हलका पदार्थ खा, की पुढचं जेवणापर्यंत, पुढच्या लंच पर्यंत तुम्हाला चांगली भूक लागलेली असेल. हा पण एक महत्वाचा फॅक्टर आहे. ऍडजस्ट करायचंय थोडंसं. असं आपण आत्ताच्या काळात राहून एकदम सगळं परफेक्टली पथ्य पाळून नाही मी बाहेरचंच खाणार नाही असं करू शकत नाही, कारण त्याचा मनावर इम्पॅक्ट होतो. त्यामुळे मॅनेज करणं ही गोष्ट थोडीशी इथे आता आपल्याला काळानुसार शिकायला पाहिजे. रूल्स आपले तेच ठेवायचे आणि मग बाकीच्या गोष्टी मॅनेज करायच्या. तसंच हा एक महत्वाचा आहे, आहार विधी विशेषायतन. म्हणजे तुम्ही आहार करताना कुठल्या कुठल्या प्रकारे विचार केलेला असावा त्याच्यात, ह्याच्यासाठी या सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. की प्रकृती आहे इथं, प्रकृती
आहार खाणाऱ्याची प्रकृती पण आहे, जसं म्हणलं की कफ पित्त वात, त्यानुसार कुठल्या रसाचे पदार्थ किती घ्यायचे आहेत, गोड किती खायचंय. कफ प्रकृतीवाल्यांनी गोड कमी खायचंय, पित्तवाल्यांनी मॉडरेट खायचंय, वातवाल्यांनी पण थोडं जास्त प्रमाणात खाल्लं तरी चालणार आहे. तसं ती प्रकृती पण कन्सिडर करायची आहे आणि जो आहार घटक आहे, ज्या पदार्थ आपण खातोय त्याची प्रकृती पण थोडस बघणं आवश्यक आहे. त्यामुळे ते दोन्हीचा विचार केला पाहिजे. या दोन्हीचा विचार पुढच्या याच्यात येतो करण म्हणजे कॉम्बिनेशन काय आपण करतोय. जसं म्हणलं की चुकीचे कॉम्बिनेशन हे नाही करायला पाहिजे. दूध फळ एकत्र नाही करायला पाहिजे. व्हेरॅज डाळी खातोय, म्हणजे आमटी केली आहे तर आमटीत आमसूल, चिंच किंवा लिंबू तरी जे प्रोटीन्स आहेत ते पचायला चांगल्या प्रकारे उपयोग होईल असं घालणं आवश्यक आहे. की साधी भेंडीची भाजी आहे तर थोडस लिंबू पिळलं तर ती चांगल्या प्रकारे अजून पचेल. असे योग्य कॉम्बिनेशन्स करणं आणि पचन त्याच्या प्रचंड योग्य होणं हे योग्य आहे. नंतर समयोग म्हणजे दोन्हीच्या आहार आणि म्हणजे आहारातल्या पदार्थांची जी एकत्रित मिळून ऍक्शन येते त्याला समयोग म्हणतात. म्हणजे एखादी भाजी साधी भाजी आहे पण त्याला आपण खूप मसाले घातले किंवा भात आहे तर आपण भरपूर मसाले घालून बिर्याणी केली तर खरं तर भाताचा गुणधर्म असा काही पित्तकर उष्णता वाढवणारा नाहीये. पण ती जर बिर्याणी स्पायसी केली तर एंड रिझल्ट त्या बिर्याणीचा हा स्पायसी असणार आहे. त्यामुळे तो संयोग की आहाराचे वेगवेगळे घटक एकत्र येऊन त्याचा जो एंड रिझल्ट होईल त्याचा पण विचार व्यवस्थित केलेला पाहिजे. कमी प्रमाणात घाला, मॉडरेट मध्ये खा आणि मग सगळ्या गोष्टींचा आस्वाद घ्या. नंतर राशी म्हणजे क्वांटिटी आहे. देश ही एक महत्वाची गोष्ट आहे की आपण कुठल्या भागात राहतोय आणि आपली प्रकृती कशी आहे तसा आहार आपल्याला ठेवला पाहिजे. म्हणजे आता हे सलाड्स किंवा जे काही फास्ट फूडचे प्रकार आहेत, आता पिझ्झा आहे, पास्ता आहे, हे सगळे तिकडचं वेदर फॉरेन कंट्रीज मधलं आणि तिथे असलेलं म्हणजे बाहेरची एक्स्ट्रा असलेली थंडी, त्यामुळे त्यांचे पचन चांगलं असणं आणि ओव्हरऑल त्या लोकांचा बॉडी टाईप ह्याच्यामुळे ते तिथल्या लोकांना सुटेबल आहे. पण व्हेराज तेच आता आपण मेन डाएट केलं आपल्या इथे तर आपल्या इथे उष्णता आहे बाहेर, त्यामुळे तेवढं जड पदार्थ पचत नाही. या सगळ्याचा आपण जिथं राहतो आहे त्याचा विचार करणं हे त्यामुळे आवश्यक आहे. त्यामुळे देश हा पण प्रकार खूप महत्वाचा आहे. की आपण साऊथला गेलो तर जे साऊथवाले लोक हे मेनली सगळ्या भाताचे प्रकार किंवा हे खातात. कारण एक तर त्यांच्या हवेला ते चांगलं पचतं आणि त्याच्यात परत जेनेटिक्सचाही भाग येतो की तुम्ही ज्या जीन्स तुमच्या कशा आहेत त्याच्याप्रमाणे पण तुम्हाला एखादी गोष्ट चांगली पचणं, एखादी न पचणं. आपण हे व्हेरिएशन्स तर खूप बघतो की साधं ज्वारी एखाद्याला पचायला खूप हलकी पडते, एखाद्याला ज्वारी जास्त गार पडते, एखाद्याला कॉन्स्टिपेशन होतं. तर हे पर्सनल व्हेरिएशन पण आहारात महत्वाचे आहेतच. नंतर काळ, कुठल्या काळात म्हणजे आपण आजूबाजूचं वातावरण, उदाहरणार्थ आता जसं यावेळेला पाऊस खूप लवकर आलाय आणि मग हवा एकदम बदलली, त्यामुळे पाऊस येण्याच्या आधी खूप उन्हाळा होता तेव्हाही पचनाचे प्रॉब्लेम्स होते. आता हा कॉन्स्टंट पाऊस राहिला तरी पचनाचे प्रॉब्लेम्स येतात. नॅचरली हा वात शरीरात वाढण्याचा काळ असतो, त्यामुळे बाहेरचं ऋतुमान याचा पण काळामध्ये विचार केलेला पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आपण जे ऋतू बदलतात त्याच्यातला 15 दिवसाचा काळ असतो त्याला ऋतुसंधी काळ म्हणतात. म्हणजे उन्हाळा संपून पावसाळा सुरू होतोय तर ते मधले 15 दिवस आहेत, त्या दिवसांमध्ये विशेषतः जठराग्नी हा वीक होतो, स्लो होतो आणि त्यावेळेला खूप जास्त कुपथ्य करण्यात आलं तर पचन मेजर बिघडतं. त्यामुळे पचन चांगलं राहण्यासाठी ते 15 दिवस की बॉडीला ऍडजस्ट व्हायला वेळ लागतो एका टेम्परेचर मधनं दुसऱ्या टेम्परेचर, एका वातावरणातनं दुसऱ्या वातावरणात. त्यामुळे शरीराची नॅचरली ती
ऍडजस्ट व्हायची हे असते, वेळ असतो, त्या वेळेत तुम्ही पथ्य पाळलं पाहिजे. म्हणजे खूप अतिरेकी कुठल्याही गोष्टीचं आहाराचं हे टाळलं तर तुमची आजारपणं जी सीझनल व्हेरिएशन नुसार व्हायरल झालं किंवा त्रास झाला किंवा इंडायजेशन झालं, आता मध्ये खूप लूज मोशन्स आणि असे उलट्या असे पण खूप जणांना त्रास झाले, ते सगळे त्या ऋतूनुसार आपण चेंज नाही केला डाएट म्हणून होतात मेनली. त्यामुळे डाएट हा तिथं पण महत्वाचा आहे. आणि त्याच्या पुढचा सगळा उपयोक्ता आणि उपयोग संस्था, म्हणजे उपयोक्ता म्हणजे जो आहार घेतोय तो, म्हणजे परत तेच सगळे पॉइंट की त्याची प्रकृती, त्याचे जेनेटिक्स आहे, कुठल्या मेकअपचा आहे आणि तो कुठल्या भागात वापरतो आहे, म्हणजे कुठल्या भागात राहतं आहे आणि तिथं कसा आहार पाहिजे, ह्या सगळ्याचा विचार करून मग आपला आहार ठरवावा. या दोन खूप आयुर्वेदातल्या छान कन्सेप्ट आहेत की बेसिक आहाराची तत्व आहेत. खरं तर पूर्वीच्या काळी ही सगळे लोक अगदी नियमित वापरायचे, पण आता आपण काळाप्रमाणे विसरत चाललोय, त्यामुळे या गोष्टींकडे परत लक्ष देण्याची गरज आहे. आणि जशी आपण सुरुवात केली की युक्त आहार विहारस्य, म्हणजे योग्य आहार तशी योग्य झोप ही सुद्धा खूप आवश्यक आहे, पचनाच्या दृष्टीनेही आणि शरीराची स्ट्रेंथ स्टॅमिना टिकवून ठेवण्याच्या दृष्टीने. त्यामुळे झोप कमी जास्त झाली तरी वात वाढतो, म्हणजे कमी झोपेनी वात वाढतो, जास्त झोपेनी कफ वाढतो, त्यामुळे परत शरीर इम्बॅलन्स होतं. त्यामुळे योग अतिशय आवश्यक आहे आपली हेल्थ मेंटेन ठेवण्यासाठी. त्यामुळे निद्रा, झोपेची सायकलही चांगली असणं हे पण खूप महत्वाचं आहे. पचनही चांगलं राहणार आहे आणि आरोग्य पण चांगलं राहणार आहे. त्यामुळे जसं आहाराचं बघितलं तसंच निद्रा, आपण व्यायामापासून आलो, आहार, निद्रा, सगळ्या गोष्टी बॅलन्स ठेवणं हाच योग आहे. आणि हा योग आपल्याला साधता यायला पाहिजे, म्हणजे आपलं आरोग्य चांगलं राहणार आहे. इथे एक साधारण आयडियल डाएट प्लॅन असा दिलेला आहे की सकाळी उठायची एकतर वेळ लवकर पाहिजे, आयडियली 5-5:30 ब्राह्म मुहूर्त, ज्या वेळेला नॅचरली आपल्याला शरीरातल्या दोषांचा हे मिळतं आणि पोट चांगल्या प्रकारे साफ होतं. त्यामुळे सकाळची वेळ लवकर उठण्याची असावी. उठल्या उठल्या पहिल्यांदा चहा किंवा असं कॉफी असे काही घेण्यापेक्षा आयुर्वेदानी रसायन, म्हणजे जी इम्युनिटी बुस्टर आणि वेलबिंग हेल्थ मेंटेनन्स, जसं आपण मल्टीविटॅमिन्स वगैरे म्हणतो, तशा स्वरूपाची आयुर्वेदिक काहीतरी औषधं नाही म्हणू शकत आपण त्यांना, आहार द्रव्यच आहेत ऍक्च्युली ती. म्हणजे जसं गुलकंद आहे, मोरावळा आहे किंवा आहारातले पदार्थ की जे कुठल्याच दोषाला वाढवत नाहीत, बॅलन्स ठेवतात. की मोरावळा सकाळी खाल्ला तर सगळ्या सिस्टीम एकदा क्लीन होणार आहेत, आवळ्याचा जो तुरटपणा आहे तो, त्याच्यामुळे सगळ्या सिस्टीम्सला क्लीन होणार आहेत आणि मग पुढचं दिवसभराचं डायजेस्टिव्ह ज्युसेस चांगले राहणार आहेत. तसंच एखाद्याची खूप पोटात आग पडते, उष्ण प्रकृती आहे, तर त्याने उठल्या उठल्या गुलकंद खावा की जे रात्रीचं एक्स्ट्रा ऍसिड आलेलं आहे ते शांत होईल. आणि मग थोड्या वेळाने काहीतरी आहार घ्यायचा आहे. काही लोकांना उठल्या उठल्या खूप भूक लागते, अशा वेळेला फळं कुठलीही खायला हरकत नाही. जर मॉडरेट भूक असेल तर दूध वगैरे घेऊ शकता, दूध, नुसतं दूध, दूध हळद असं तुम्ही घेऊ शकता. पहिलं उठल्यावर चहा पोटात घालणे हे इटसेल्फ ऍसिडिटी करणार आहे. त्यामुळे तिथे काहीतरी रसायन घ्यायला पाहिजे, काही नाही तर अगदी 10-15 मनुका या उत्तम असतात की ज्यांनी पित्तही शांत होतं. कारण आधीच अन्न न नीट पचलंय न पचलंय त्याच्यावर पुढचं सगळं दिवसभराचं अवलंबून असतं. त्यामुळे मनुका खाल्ल्यात तरी उत्तम. 9-9:30 पर्यंत ब्रेकफास्ट, नंतर मध्ये काहीतरी सरबत, लिंबू पाणी वगैरे असं घ्यावं. 12 ते 1 मध्ये जेवण पाहिजे, जे बॅलन्स डाएट आहे, पोळी भाजी, कोशिंबीर, वरण भात. नंतर 5-5:30 ला लाईट काहीतरी खायचंय. पूर्ण पोट रिकामं ठेवलं तरी वात वाढतो, पोटात गॅसेस पकडतात, पुढची भूक मरून जाते. त्यामुळे
काहीतरी फळं, राजगिरा लाडू, थोडेसे 2 खजूर वगैरे अशा स्वरूपाचं थोडं तरी काहीतरी खायला पाहिजे. खूप हेवी खाल्लं तरी पुढची डिनरची भूक मरून जाते. त्यामुळे मग कधीतरी असं खाण्यात आलं तर मग रात्रीच्या जेवणाला फक्त खिचडी खा, हलकं खा किंवा भूक नाही लागली तर नुसतं दूध प्या तरीही चालेल किंवा सूप घ्या, भात घ्या आणि खूप कॉम्प्लेक्स पदार्थ रात्रीच्या वेळेला नसावेत. शक्यतो भाजी भाकरी किंवा आमटी भात एकच कॉम्बिनेशन केलं तरी चालेल. कारण आता आपली लाईफस्टाईल ही तितकी ऍक्टिव्ह राहिलेली नाही की दोन्ही वेळेला आपण म्हणजे बऱ्याचशा लोकांचा बराचसा भाग हा बसून असतो. म्हणजे बसून कामाचाच भाग जास्त आहे आपला. खूप हालचाली आहेत दिवसभर, दमणूक आहे असा भाग नाहीये. त्यामुळे थोडा डिनर लाईट ठेवला तर रात्री अन्न चांगलं पचतं. म्हणजे ते इंडायजेशन कॅरी होत नाही दुसऱ्या दिवशी. रात्रीचं अन्न चांगलं पचलेलं असेल की दुसरा दिवस पण चांगला जातो. आणि खूप उशिरापर्यंत झोप नाही आली, 8, 7, 7:30लाच जेवलोय आणि 10:30-11 पर्यंत झोप नाही आली तर थोडंसं कोमट दूध, तूप असंही घ्यायला हरकत नाही की ज्यांनी आपल्या इंटेस्टाइन्सला ल्युब्रिकेशन मिळतं. असा एक साधारण डाएट प्लॅन असावा. आता खूप डाएट परत दीक्षित डाएट वगैरे हे पण प्रकार आहेत. पण त्याच्यात सुद्धा त्यांचंही म्हणणं आपण नीट डिटेल ऐकलं तर भूक मारायची नाहीये त्याच्यात. तुम्हाला भूक लागेल त्यावेळेला खायचंय. फक्त त्या वेळा तुम्ही प्रकृतीनुसार ठरवा असं आहे. आता हे जे डाएट दिलंय मी इथे ते साधारण पित्त प्रकृतीचे लोक असतील तर त्यांना किंवा तरुण मुलांना छान सूट होतं की त्यांना 2-2 तासांनी भूक लागत असते. त्यामुळे 2-3 तासांनी 2-3 तासांनी काहीतरी पोटात जात आहे. कफ प्रकृतीचे लोक आहेत ज्यांचं स्लो आहे डायजेशन. अशा लोकांनी मग 3 वेळा फिक्स करा आणि 3 वेळा ब्रेकफास्ट, लंच, डिनर एवढ्या 3 वेळेला खा. मग मध्ये नाही खाल्लं म्हणजे मध्ये आधे सरबत, लिंबू पाणी किंवा एखादा चहा वगैरे असं घ्यायला हरकत नाही. पण बाकी च्या वेळेला मग काही जास्त खायचं नाहीये. तो तुमच्या प्रकृतीचा भाग आहे. त्यामुळे पित्त प्रकृतीवाल्यांनी थोड्या वेळेला खायचंय. फक्त पहिलं जे आपण मगाशी प्रिन्सिपल बघितलं, आधीचं अन्न चांगलं पचलेलं पाहिजे. ही सगळ्यात फर्स्ट आणि फोरमोस्ट इम्पॉर्टंट गोष्ट आहे पुढचं कुठलंही अन्न खाताना. त्या दृष्टीने इथं लिंबू पाणी किंवा सरबत वगैरे असं फळं ऍड केलेली आहेत की जी पचनाला हेवी पण होत नाहीत आणि अगदी गॅप पण होत नाही. अजून बाकी बऱ्याच डिटेलमध्ये आपण बोललो आहोत. कोणाला काही शंका असतील तर थोडी 1-5-10 मिनिटं बोलूया. नसतील तर थांबूयात.